In this video, we will take information of how bird fly. पहा हे आपण बर्ड्स आहेत ते फ्लाइंग कसे करतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, या लेसनमध्ये पाहणार आहोत. सी हाऊ डू बर्ड फ्लाय. पक्षी कसे उंच उडतात. सिम्पल. यू विल से बर्ड फ्लाय युजिंग देअर विंग्स. विंग्स मीन्स त्यांचे पंख. अगदी सोपं आहे की तुम्ही म्हणाल त्यांचे जे पंख आहेत ते पंख वापरून ते उडतात. ट्रू, बट हॅविंग विंग्स इज नॉट इनफ. खरे आहे हे, परंतु फक्त पंख असणं पुरेसे नाही. देअर आर मेनी अदर थिंग्स दॅट हेल्प बर्ड टू फ्लाय. पक्ष्यांना उडायला मदत करणाऱ्या इतरसुद्धा अनेक गोष्टी असतात. बर्ड हॅव अ व्हेरी लाईट बॉडी. पहा या बर्डची जी बॉडी आहे, शरीर आहे, ते अगदी हलकं असतं. देअर बोन्स आर व्हेरी स्ट्रॉंग बट हॉलो. हॉलो मीन्स एकदम पोकळ. त्यांची हाडे ही मजबूत असतात परंतु ती आतून पोकळ असतात. देअर फिदर्स हॅव स्पेशल शेप. त्यांच्या पिसांना विशिष्ट खास असा शेप असतो. द फिदर आर अरेंज इन अ स्पेशल वे इन द विंग. त्यांच्या या पिसांची त्यांच्या पंखांत विशिष्ट प्रकारे रचना केलेली असते. द विंग्स हॅव पॉवरफुल मसल्स. म्हणजेच त्यांच्या पंखांचे जे स्नायू असतात, मसल्स म्हणजे स्नायू, हे शक्तिमान असतात. बर्ड कॅन मूव्ह देअर विंग्स इझिली इन डिफरंट वे. पक्षी आपले जे पंख आहेत ते वेगवेगळ्या पद्धतींनी सहजपणे हलवू शकतात. दे फ्लॅप, दे फ्लटर, दे सोअर हाय इन टू द एअर. ते खालीवर होतात. फ्लॅप म्हणजे खालीवर होतात, फ्लटर म्हणजे फडफडतात आणि ते हवेत उंच झेपावतात. दे ग्लाइड इन स्काय, दे कॅन टर्न दिस वे ऑर दॅट वे ॲज दे फ्लाय. म्हणजेच पहा ते आकाशात तरंगतात. ते आकाशात उडताना ते या बाजूने किंवा त्या बाजूला वळू शकतात. दे कॅन सी थिंग्स फ्रॉम फार अवे. ते वस्तू खूप दूरवरून पाहू शकतात. म्हणजेच त्यांचे आईजसुद्धा खूप तीक्ष्ण असतात. दे कॅन लँड इझिली अँड सेफली. ते अगदी सहजपणे आणि सुरक्षित जमिनीवर उतरू शकतात. बर्ड्स कॅन राईड द वाइंड ऑर एअर करंट अँड ट्रॅव्हल लॉंग डिस्टन्स. म्हणजेच पक्षी वारा व हवा यांच्या प्रवाहावर स्वार होतात आणि खूप दूर अंतरापर्यंत प्रवास करतात. यू कॅन थिंक ऑफ अदर थिंग्स दॅट फ्लाय. वर उडणाऱ्या दुसऱ्या कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे का? फाइंड आउट हाऊ दे फ्लाय. त्या कशा उडतात हे शोधून काढा. अशा प्रकारे कोणकोणत्या वस्तू आहेत की त्या हवेमध्ये उंच उडू शकतात किंवा वाऱ्यावर तरंगू शकतात, या वस्तू तुम्हाला शोधायच्या आहेत.